श्री स्वामी समर्थ प्रियस्वामी भक्तांनो एक प्रश्न विचारतो आयुष्य भरभरून जगतोय का आपण दिवस चढतो दिवस मावळतो पण नशीब काही आपल्या दारी थांबत नाही स्वप्न मोठी असतात पण खिशात पैसो नसतात मनात आकांक्षा असतात पण घरात नुसता तणाव असतो कधीतरी असं वाटतं या देवाने मला विसरलंय कधी उगवेल माझ्या भागे कधी येईल तो दिवस जेव्हा मी सगळं कर्ज फेडेल किंवा घरात हसणं ऐकायला येईल एक दिवस मला हे कळलं की श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक मंत्र आहे तो ऐकताना जणू काय एक आज्ञाशक्ती आपल्या दुःखाच्या कपाटावर हात ठेवते मग ते थांब पुरे झाले आता माझ्या एका मित्राने सांगितले हा मंत्र दिवसातून पाच वेळा एक आणि त्या रात्री तूच अनुभवशील की काहीतरी विलक्षण घडते आधी मी असलो पण मनात कुठेतरी विश्वास होता एक असेसा किरण त्या दिवशी मी तो मंत्र पाच वेळा ऐकला रात्री दोन वाजता झोप लागली नव्हती डोळे मिटले तरी मन चालू होतं काही क्षणातच एक फोन आला जुनी प्रोजेक्ट मंजूर झाला होता पेंडिंग पेमेंट वीस लाख खात्यात जमा झालं काय होतं हे योगायोग नाही हा अनुभव एकटा माझा नाही असं असंख्य भक्तांचं झालं आहे जेव्हा मन भरून जातं तेव्हा डोळ्यातून अश्रू वाहतात पण हे अश्रू हार मान्यचे नसतात ते आस्था स्वामींची कृपा अनुभवलेले असू आज मी तुला सांगतो हा मंत्र पाच वेळा नक्की आहे मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या स्वामी समर्थ मराठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आज श्रद्धेने शांत बसून मग बघ काय घडते ते शक्य आहे की आज रात्री दोन वाजता तुझ्या आयुष्यात तो बदल घडेल की कदाचित वीस लाख तुझ्या खात्यात येतील किंवा एखादी अशी बातमी येईल की तुझं अख्खं आयुष्य बदलून टाकेल हे फक्त पैशा परंतु नाही रुपेशी अनुभवच्या प्रेमाशी भेट आहे चला तर मग भक्तांना आपण उशीर न लावता या शक्तिशाली मंत्राला सुरुवात करूया ओम श्री स्वामी समर्थाय चैतन्य रूपाय धनप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय चैतन्यरूपाय <Sedlingalı> धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ स्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी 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 समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी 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 समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्र स्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्री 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 स्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ स्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी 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 समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी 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 समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय चैतन्यरूपाय धनप्रदाय नमः